भारत सरकार मध्ये माझ्या सहकारी मंत्री सो भारतीताई पवार, आपले जुने कार्यकर्ते आणि नाशिकचे महापौर आदरणीय सतीश कुलकर्णी, माननीय आमदार देवानीताई फरांदे, माननीय बाळासाहेब सानप, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमाताई हिरे, माननीय लक्ष्मण सावजी, विजय साने, श्री गणेश गीते, कमलेश बोळके, अरुण पवार, मच्छिंद्र सानप, विशेषतः या सुंदर बगीचाचं निर्माण ज्यांनी केलेलं आहे त्या नगरसेविका प्रियंकाताई माने आणि त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य करणारे श्री धनंजय माने, रुची कुंभारकर, पूनमताई मोगरे, समिंद्र सानप, आपले आयुक्त जाधव साहेब आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, सर्वप्रथम पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या नावाने अतिशय सुंदर असा थीम पार्क नाशिक महानगरपालिकेने या ठिकाणी केलेला आहे त्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेचं, महापौरांचं, सर्व सन्मान्य नगरसेवकांचं आणि विशेषतः प्रियंकाताई माने यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आज सकाळी मी NDTV च्या कार्यक्रमात होतो, आपल्यापैकी काही लोकांनी TV वर बघितलं असेल. मी आणि अमिताभ बच्चन दोघं बरोबर होतो. अमिताभ बच्चन मला आज म्हणाले की नितीन जी, आपकी तबियत में बहुत फरक पड़ा, बहुत आप 10 साल यंग दिख रहे हो, अच्छा लग रहा है. तर मी त्यांना सांगितलं की मी, मला कोविड झाल्यानंतर रोज सकाळी 1 तास व्यायाम करतो आणि 1 तास प्राणायाम करतो आणि त्यामुळे माझी प्रकृती अतिशय उत्तम आणि चांगली झालेली आहे. खरं म्हणजे हा जो बगीचा आहे, या बगीचामध्ये लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांकरता सुंदर सुविधा निर्माण केलेल्या आहेत. कारण आपल्याला शुद्ध आणि स्वच्छ हवा मिळाली आणि विशेषतः आपण नेहमी म्हणतो की आपल्याला पर्यावरणाच्या दृष्टीने की आपल्या इथे जलप्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण तिघांपासून जर मुक्ती मिळाली आणि सुंदर हवा मिळाली तर डॉक्टरकडे जाण्याची गरजच पडणार नाही, आपली एवढी प्रकृती चांगली राहील. त्यामुळे या ठिकाणी आपण रोज सकाळी येऊन या ठिकाणी आपल्याला फिरता येईल, वॉकिंग करता येईल, योगासनं करता येईल, प्राणायाम करता येईल, महिलांकरता व्यायामाची वेगळी व्यवस्था आहे आणि एवढंच नाही तर पुरुषांकरता वेगळी व्यवस्था आहे. तुळशीची झाडं आहे, मुंगण्याच्या शेंगाची झाडं आहे आणि आपल्याला ऑक्सिजन जास्तीत जास्त कसा मिळेल याच्याकरता इथे अनेक प्रकारच्या फळांची पण झाडं आहे. मी जेव्हा या बगीचातून फिरत होतो, धनंजय माने मला माहिती देत होते, त्यावेळी मला अतिशय आनंद झाला की एवढा सुंदर बगीचा, या बगीचामुळे या भागातल्या जनतेचं आरोग्य निश्चितपणे सुधारल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, 3 E. पहिला आहे इथिक्स. नाशिक सारख्या सांस्कृतिक नगरामध्ये प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने आणि गोदावरीचा जिथे स्पर्श झालेला आहे, साधू संतांची ही भूमी आहे, त्या भूमीमध्ये इथिक्स काय आहे ते तुम्हाला माहितीच आहे की आपलं साहित्य, आपली संस्कृती, विशेषतः आपल्याला विरासतीमध्ये मिळालेली जी संस्कृती आहे, जे तत्वज्ञान आहे, जे धार्मिक तत्वज्ञान आहे, संतांकडनं मिळणारं साहित्य आहे,
हे आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा देतं. पण त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की इकॉनॉमी. खाली पोटोबा नो विठोबा. विवेकानंदांनी सांगितलं आहे की नो फिलॉसॉफी कॅन बी टॉट टू एम्प्टी स्टमक. खाली पोटाला कुठल्याही प्रकारचं तत्वज्ञान शिकवल्या जाऊ शकत नाही. माझं विमान जेव्हा नाशिकला उतरवत होतं तेव्हा माझी पत्नी माझ्या बरोबर होती, मी तिला सांगत होतो बघ नाशिकची शेती किती सुंदर आहे, इथला शेतकरी किती मेहनत करणारा आहे, सगळीकडे भाजी पाला फळं फुलं, ग्रीन हाऊस, कोल्ड स्टोरेज आणि द्राक्षाच्या अतिशय सुंदर बागा. वाल देखील सुंदर होता. खरं म्हणजे गोदावरीचं पाणी आहे, अतिशय सुंदर हवामान आहे. मी जेव्हा आपल्या वस्तीकडे वळत होतो तेव्हा दोन्ही बाजूला झाडं होती. खरं म्हणजे हे शहर असंच सुंदर, स्वच्छ आणि ग्रीन असं शहर राहिलं पाहिजे. माझी महापौरांना आणि आयुक्तांना विनंती आहे की जागतिक स्तरावर वायू प्रदूषण, जे एअर प्रदूषण, नंतर साऊंड पोल्युशन आणि वॉटर पोल्युशनचे तीन बेंचमार्क काय आहे ते नाना तुम्ही शोधा. मी आता नागपूरला, मी देखील नागपूरचा खासदार आहे, मी सगळे सायंटिस्ट एकत्र केले आणि नागपूर आणि नागपूरच्या बाहेर रिमोट सेन्सेसनी किती टक्के ग्रीनरी आहे त्याचा अभ्यास करण्याकरता निरीचे रिटायर्ड डायरेक्टर आहे वटे म्हणून, त्या सगळ्यांना सांगितलं तुम्ही अभ्यास करा. आणि नागपूरमध्ये साऊंड पोल्युशन किती आहे, एअर पोल्युशन किती आहे, त्याचे स्टँडर्ड्स काय, त्याचा अभ्यास केला. आणि मी असं ठरवलं की मी 5 वर्षामध्ये नागपूरचं जल प्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण समाप्त करून इंटरनॅशनल बेंचमार्कच्या पर्यंत मी नागपूरला पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. असंच जर प्रत्येक शहरातल्या महापौरांनी, खासदारांनी, आमदारांनी जर ठरवलं तर आपला देश जगामध्ये विशेषतः पर्यावरणाच्या बाबतीत अग्रेसर देश झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. मी नागपूरला राहतो 11व्या 12व्या मजल्यावर. माझ्या घरासमोर खाली रस्ता आहे, वरती पूल आहे, त्याच्यावरती मेट्रो चालते आणि त्याच्यावरती मी 12व्या मजल्यावर राहतो. तेव्हा माझ्या पहिल्यांदा लक्षात आलं की गाडीचा आवाज खाली किती झाला तरी जास्त ऐकू येत नाही, जेवढं वरती जाऊ तेवढा जास्त कानाला ऐकू येतो. मी रोज सकाळी उठलो की रोज डिस्टर्ब व्हायचो, कर्कश हॉर्न वाजायचे. मी शोध घेतला की म्हटलं हे आवाज कसा बंद होईल, तर मनच लक्षच केंद्रित होत नाही. आता तुमच्या बगीचामध्ये कोणत्या वेळी कोणतं संगीत वाजेल, कोणत्या वेळी कोणती भक्तिगीतं चालतील याचंही पण धनंजय माने मला सांगत होते. आणि त्यामुळे मग माझ्या मनात विचार आला की हे सगळं ध्वनी प्रदूषण जे आहे हे माझ्यामुळे आहे, कारण मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मोटर व्हेकल ऍक्ट माझ्याकडे आहे, मी सगळ्या नेत्यांचे लाल दिवे काढून घेतले, सायरन काढून घेतला, माझ्यावर बरेच नाराज आहेत, कारण हे जे बिना कामाचे मोठी मजा वाटते. आतमध्ये बसलेला आला खूप मजा वाटते का, पोलीसवाले थांबले आहे, रस्ता बंद आहे आणि त्याला वाटतं आपल्यासाठी सायरन वाजवून झाला, मोठी मजा येऊन झाली. आणि बाकीचे बाहेरचे थांबलेले कोणते केव्हाही बियात जाते आणि तेव्हा मुक्ती मिळते. तर मी पहिल्या झटक्यामध्ये प्रधानमंत्र्यांना सांगितलं आणि त्यावेळी सगळ्याचे लाल दिवे काढले, आता फार कमी बाकी आहे. पण ॲम्ब्युलन्स आणि काही पोलीसच्या गाड्यावरचे सायरन. तर मी 1980 पर्यावरणाचा ॲक्ट काढला आणि आता त्याच्यामध्ये मी सुधारणा करणार आहे. तुम्हाला माहिती आहे आकाशवाणीमध्ये सकाळी 5:30 किंवा 6:30 जेव्हा सुरुवात व्हायची तेव्हा एक व्हायोलिन वाजायचं. ते एक ज्यू कलाकार होता जर्मनीतला, त्यांनी ती ट्यून तयार केली होती
आणि ती आपल्या आकाशवाणींनी स्वीकारली. फार सुंदर ट्यून आहे. बघा, जेव्हा आकाशवाणी सुरू होते तेव्हा ती वाजते. मी आमच्या सेक्रेटरीला विचारलं, ये ट्यून ॲम्ब्युलन्स पे नाही लग सकती, पुलिस के गाड़ी पर ऐसी कोई ट्यून नहीं लग सकती. तो बोले अभी तक सोचा ही नहीं. बोलो सोचो, मैं मंत्री हूं, आपको सोचना होगा. अरे आता मी कायदा करणार आहे. मर्सिडीज असो, BMW असो, टोयोटा असो, महिंद्रा असो, आता कर्कश हॉर्न वाजायचे नाही. आता जे भारतीय वाद्य आहे, बासरी, हार्मोनियम, तबला, माउथ ऑर्गन, भारतीय वाद्य जे आहे त्याचं कानाला श्रवणीय संगीतच गाडीच्या हॉर्नमधून वाजलं पाहिजे असा कायदा करणार आहे. आणि ॲम्ब्युलन्सचे देखील सायरन आणि पोलिसांचे सायरन पण चांगले करणार आहे. हे कर्कश नाही. जसं ध्वनी प्रदूषण कमी झालं पाहिजे तसं वायू प्रदूषण कमी झालं पाहिजे. महापौर आपल्याला अजून एक विनंती करतो की आपल्याला, मी काही जास्त वेळ घेत नाही, पण मी आता इथेनॉल, मिथेनॉल, बायोडिझल, बायो CNG, इलेक्ट्रिक, ग्रीन हायड्रोजन याच्यावर काम करतो आहे. आणि येत्या 3-4 वर्षामध्ये जेवढं पेट्रोल लागणार होतं त्याच्यापेक्षा फक्त 10% वापरलं जाईल, आणि जेवढं डिझेल वापरलं जाईल त्याच्यापेक्षा 25% वापरलं जाईल. हे मी कमी करायचं ठरवलेलं आहे. आणि त्याकरता शेतकऱ्यांनी तयार केलेलं जे इथेनॉल आहे उसाच्या रसापासून, मळीपासून, कारण शेतकऱ्याला आता काय, गहू सरप्लस, मका सरप्लस, साखर सरप्लस, तांदूळ सरप्लस, भावच मिळत नाही. आणि आपण 12 लाख कोटी रुपयाचं इंधन, पेट्रोलियम प्रॉडक्ट्स, पेट्रोल, डिझेल, गॅस इम्पोर्ट करतो. आणि म्हणून आत्ता मी गाडीतच सांगितलं, साने आहे तुम्ही लक्षात ठेवा, लक्षमण, मी तुमच्या इथल्या चांगल्या कार्यकर्त्याला ताबडतोब एजन्सी मिळवून देतो. मी माझा ट्रॅक्टर CNG वर, देशातला पहिला ट्रॅक्टर कन्वर्ट केला बायो CNG वर. म्हणजे धानाच्या तणसापासून CNG तयार होतं त्याच्यावर माझा ट्रॅक्टर चालतो, तर माझी 25 लाख रुपये वर्षाची बचत आहे एका ट्रॅक्टरमध्ये. आता तुमच्या इथे मी CNG पाहिला आता हायवेवर, सगळ्या ट्रॅक्टरची जी अप्रूव्ड किट आहे त्याची एजन्सी बाळासाहेब तुम्ही म्हणाल त्याला मिळवून देतो, त्याचं सेंटर सुरू करा, त्यालाही रोजगार मिळेल, आणि इथले पहिले ट्रॅक्टर CNG वर कन्वर्ट करून टाका. म्हणजे प्रदूषण एकदम कमी होईल गावातलं. बसेस ज्या आहेत त्या CNG वर कन्वर्ट करा. नागपुरात आम्ही केल्या, त्याच्यामुळे 60 कोटीचा घाटा 15 कोटीवर आला, कारण महानगरपालिकेत डिझेल असलं की बाहेर काढतायत. डिझेल किती भरा महानगरपालिकेत गाडीत, पत्ताच नाही झालं कुठं गेलं. म्हणजे मी तुमच्या महानगरपालिकेबद्दल नाही बोलत, नागपूरच्या परिवहन समितीपासून, महापौरापासून सगळ्यांनी आपल्या गाड्या आता CNG वर कन्वर्ट केल्या. आयुक्त साहेबांना तुम्ही एकदा नागपूरला या आणि तुमच्या सगळ्या गाड्या CNG वर कन्वर्ट करा, आणि महानगरच्या परिसरात एक CNG पंप लावा. तुमचा खर्च आमच्याकडे 1 कोटी रुपये पेट्रोलचा खर्च होता, CNG वर कन्वर्ट केल्यावर तो 25 लाख, म्हणजे 75 लाख रुपये वर्षाचे वाचणार आहे. यात बचत आहे आणि प्रदूषण कमी होणार आहे. दुसरा, आता स्कूटर एका कंपनीने आता बुकिंग सुरू केलं होतं, त्याच्या फॅक्टरीच्या उद्घाटनाला मी जाणार आहे चेन्नईला. 1 लाख स्कूटर काहीतरी त्यांनी बऱ्याच लाखो स्कूटर बुक केले आता लोकांनी, इलेक्ट्रिक स्कूटर, लिथियम आयन, सोडियम आयन, झिंक आयन, ही जी नवीन केमिस्ट्री आहे बॅटरी केमिस्ट्री, ती आता आपण आणलेली आहे. 86% बॅटरी आपल्याकडे आता लिथियम आयनची आपण बनवतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी आत्ता आमच्या महानगरपालिकेत विषय मांडला, आयुक्तांना माझी विनंती आहे की जे टॉयलेटचं पाणी आहे ते आमच्या महानगरपालिकेत आम्ही 7 वर्षापूर्वी ते शुद्ध करून महाराष्ट्र सरकारला विकतो, वीज निर्मिती करता, आणि आम्हाला 300 कोटी रुपये वर्षाचे मिळतात टॉयलेटचं पाणी विकून. तर मी आता त्यांना सांगितलं की आता टॉयलेटचं पाणी विकायचं उरलेलं अजून पाणी आहे, सोलर एनर्जीचा प्रोजेक्ट टाकायचा,
आणि त्यातून घाण पाण्यापासून ऑक्सिजन आणि हायड्रोजन वेगळे काढायचे आणि त्यातून ग्रीन हायड्रोजन तयार करायचा आणि त्याच्यावर आपली इंडस्ट्री थर्मल कोलच्या ऐवजी त्याच्यावर आपल्या बसेस रेल्वेचं इंजिन हे पुढे ग्रीन हायड्रोजनवर चालवायचं आहे आणि आपल्याला प्रदूषणापासून मुक्त व्हायचं आहे. इम्पोर्ट सबस्टिट्यूट कॉस्ट इफेक्टिव्ह पोल्युशन फ्री आणि इंडिजिनियस. आणि म्हणून नाशिक शहरामधलं इंधनाच्या बाबतीत महापौर आपण आणि आता भारतीतही आहेत आपले खासदार आहेत सगळे मिळून या नाशिक शहरातलं एअर पोल्युशनचा आज लेवल काय आहे आणि पुढल्या 5 वर्षात काय राहणार आहे ही जर तुम्ही कमी केली तर मी तुम्हाला खात्रीने गॅरंटीने लिहून देतो की नाशिकच्या डॉक्टरांची प्रॅक्टिस अर्धी झाल्याशिवाय राहणार नाही. सगळे आता योगाचं आपल्या जगात पोचलेलं आहे. जल प्रदूषणाच्या बाबतीत गोदावरीमध्ये घाण पाणी ते वाचवलं पाहिजे. आता मुळा मोठा नदीमध्ये 1400 कोटीचा प्रोजेक्ट पुण्यात आपण मंजूर केलेला आहे. आमच्या नागपूरला 2400-2400 कोटी रुपयाचा जायकाचा प्रोजेक्ट म्हणून नाग नदी करता. तेव्हा आपल्या इथे पण आपण आता सॉलिड वेस्ट आणि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये या शहराला इंटरनॅशनल बेंचमार्कमध्ये पोहोचवण्याकरता काय करता येईल ते आपण करा. साऊंड पोल्युशन आणि एअर पोल्युशन नंतर महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो वॉटर पोल्युशनचा. आपल्या भागामध्ये आपल्याला मला माहीत आहे मी ज्यावेळी मंत्री होतो आणि महाराष्ट्रात होतो त्यावेळी या एकवीरानं नाही आपलं कोणतं पॉवर प्लांट आहे ते एकलारा हां त्याच्या पोल्युशनबद्दल राखेबद्दल खूप तक्रारी व्हायच्या. आता राख आम्ही सगळे राष्ट्रीय महामार्गात वापरतो आणि 35% सिमेंटमध्ये जाते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वॉटर पोल्युशन कुठे होणार नाही. जल प्रदूषण त्याच्याही बाबतीत महानगरपालिकेने या तिन्ही बाबतीत जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आज मी आलो राष्ट्रीय महामार्गावर मी तर पुष्कळ पैसे दिले नाशिकला. माझी तुम्हाला एक मागणी आहे की तुम्ही सगळे खासदार आमदार महानगरपालिका इंजिनिअरिंग कॉलेज सगळे मेडिकल कॉलेज इन्स्टिट्यूशन NGOs संस्था मिळून या रोडच्या बाजूला तुम्ही कमीत कमी 3 मीटरपेक्षा उंच असणारी झाडं लावायची जबाबदारी घ्या. मी तुम्हाला NHAI कडनं झाडंही देतो आणि ते प्रोटेक्ट करण्याची जबाबदारी घ्या. सुधीर मुनगंटीवार जेव्हा महाराष्ट्राचे वनमंत्री होते त्यांनी 14 कोटी झाडं लावली महाराष्ट्रात आणि झाडं लावल्याबरोबर कार्बन डायऑक्साईड आपोआप कमी होईल लोकांचं जीवन चांगलं होईल. एक परिवार एक झाड. मी आमच्या इथे कार्यक्रम देतो एक परिवार एक गाय आणि एक कडुनिंबाचं झाड. ती गाय याच्याकरता की आता गायीच्या शेणापासून आम्ही पेंट बनवतो. खादी ग्रामोद्योग तर्फे कुठल्याही बाजारातल्याच विदेशी कंपनीपेक्षा आमचा पेंट एनेबल पेंट आणि डिस्टेंबर पेंट चांगला आहे. तुम्ही इथे करा 5 रुपये किलो शेणाचा भाव देतात 800 उद्योग उघडले आहेत आपल्याकडे खूप जनावर आहेत आणि हा पेंट इतका चांगला आहे आणि मार्केटमध्ये जे पेंट आहे एशियन नेरोलॅक जगे त्याच्यापेक्षा अर्ध्या किमतीत आहे. माझ्या घरी लावलेलं आहे दिल्लीत लावलं आहे त्यांनी पाहिलं आणि त्यामुळे आपण वेस्ट काहीच नाही आहे. कन्व्हर्शन ऑफ वेस्ट इन टू वेल्थ कोणी माणूस टाकाऊ नाही आहे. इट इज डिपेंडिंग अपॉन द टेक्नॉलॉजी इनोव्हेशन रिसर्च अँड लिडरशिप दॅट वी कॅन कन्व्हर्ट वेस्ट इन टू वेल्थ. आणि म्हणून 2 गोष्टी मी आग्रहाने सांगतो ज्याची नाशिकमध्ये कमी नाही आहे विद्वत्तेची की इनोव्हेशन एंटरप्रिनरशिप सायन्स टेक्नॉलॉजी रिसर्च स्किल्ड अँड सक्सेसफुल प्रॅक्टिसेस याला आपण नॉलेज म्हणतो अँड कन्व्हर्शन ऑफ नॉलेज इन टू वेल्थ इज द फ्युचर. आणि दुसरं कन्व्हर्शन ऑफ वेस्ट इन टू वेल्थ हे फ्युचर आहे. नो वन इज वेस्ट. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आणि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये नीट जर योजना केली तर आपल्याला खर्च नाही यातून उत्पन्न मिळू शकतं. आणि म्हणून मला काही गोष्टी नाशिकमध्ये 2 गोष्टी खूप आवडल्या मी सगळ्यांना सांगतो. बाळासाहेबांना आठवत असेल तुम्ही आपण महापौर असताना मी तुमच्या वॉर्डामध्ये अभ्यासिकेच्या उद्घाटनाला आलो होतो डॉक्टर अहिरसाहेब होते त्यावेळी मला खूप आवडली ती. नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी तयार केलेला अभ्यासिका भारतात कुठे नाही एवढ्या चांगल्या नाशिकमध्ये आणि डॉक्टर अहेरांनी मला त्यावेळी दाखवलं
की लग्न कार्यालयाकरता स्टीलच्या स्ट्रक्चरवर शीट लावून, कारण इथलं हवामान पण असं आहे की आमच्या नागपूरसारखं नाही आहे, आणि त्यामुळे सुंदर मंगल कार्यालय पार्किंग सहित रोडवर अनेक ठिकाणी झालेली पाहिली आहे. दोन गोष्टी मी आवर्जून सगळ्यांना सांगतो की नाशिकमध्ये पाहायला जा. आणि म्हणून या बाबतीत देखील आज या बगीचाच्या सुरुवातीला पंडित दीनदयाल उपाध्यायांचं तुम्ही नाव दिलं. दीनदयाल उपाध्याय आणि महात्मा गांधींनी महत्त्वाची गोष्ट सांगितली, अंत्योदयाचं त्यांचं सामाजिक आर्थिक चिंतन काय आहे, की समाजातल्या तळागाळातले जे शोषित आहे, पीडित आहे, दलित आहेत, ज्यांना राहायला घर नाही आहे, ज्यांच्यावर शरीरावर कपडा नाही आहे, खायला अन्न नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला केंद्रबिंदू मानून आपण त्याची निरंतर सेवा करत राहिलं पाहिजे, आणि ज्या दिवशी त्याला रोटी कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं, कार्य पूर्ण झालं असं समजलं पाहिजे, असं सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयाच्या रूपाने पंडित दीनदयाल उपाध्यायांनी मांडलं आहे. मला खूप आनंद झाला होता की एकदा हे जे सायकल रिक्षा चालवत होतं, मला माहीत नाही नाशिकमध्ये आहे की नाही, तर मी माझ्या विभागातर्फे इलेक्ट्रिक ड्रिव्हन ई रिक्षा आणली, मेकॅनिक ड्रिव्हन ई रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा आणली, त्याचा कायदा आणला. 1 कोटी लोक देशात माणूस माणसाला खिचण्याचं काम करायचा, आणि मला आनंद आहे की आज 50 लाख लोकांना त्यातून मुक्ती मिळाली. आता कोणाला पोतं आपल्या पाठीवर ठेवायची गरज नाही, ते ई कार्ड तयार झालं आणि मेकॅनिक ड्रिव्हन इलेक्ट्रिक रिक्षा तयार झाली देशात, त्यामुळे गरीब माणसाचं शोषण संपलं. टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपल्याला गरीब माणसाचं शोषण समाप्त करायचं आहे. माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो. समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट करून सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करायची आहे. गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे आणि आपल्या देशाला आत्मनिर्भर भारत बनवायचं आहे, हेच आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे. हेच आत्मनिर्भर भारताचं मोदींनी सांगितलेलं हेच स्वप्न आहे आणि हेच दीनदयाल उपाध्यायांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यात पर्यावरणाच्या बाबतीत जे आहे, इथिक्स, इकॉनॉमी, इकॉलॉजी आणि इन्व्हायरमेंट, तर असे किती बगीचे आहेत नाशिकमध्ये मला माहिती नाही. मी आता नागपूरला 180 साडेचारशे, अरे वा, आमच्याकडे मी आत्ता नागपूरला 180 खेळाची मैदानं तयार केली आणि आता क्रीडा महोत्सव घेतला, खासदार क्रीडा महोत्सव. 60,000 खेळाडू 17 दिवस खेळत होते आणि लोकं बघत होते, लाखो लोक. मग एक सांस्कृतिक महोत्सव घेतला होता, खूप लोक यायचे. आज मला अमिताभ बच्चनला आम्ही दरवर्षी बोलवतो, ते म्हणजे नितीनजी इस साल मेरी प्रकृती ठीक रही और डॉक्टरने अनुमती दी तो मैं निश्चित रूप से आऊंगा, कारण या निमित्ताने खूप लोक येतात, हजारो कलाकार भाग घेतात. या शहरातलं सांस्कृतिक वैभव वाढवलं पाहिजे, या शहरात खेळाडूंना खेळण्याकरता मैदानं असली पाहिजे. आणि तुम्ही तर आमच्याही पुढे आहात, किती 450 तुमच्याकडे बगीचे आहेत आणि आमच्याकडे नागपूरला 200 आहेत, म्हणजे तुम्ही ही सगळी बगीचे जर सुंदर केली आणि त्यात या सर्व लोकांना सकाळी फिरण्याची संधी मिळाली, शुद्ध हवा मिळाली, यांनी व्यायाम केला, योगासनं केली, प्राणायाम केला, तर या सगळ्यांचं आयुष्य 100 वर्षाचं झाल्याशिवाय राहणार नाही, इतकं चांगलं. आणि म्हणून आपण एका चांगल्या दिशेने हा प्रवास करत आहात आणि दीनदयालजींच्या नावाने आपण हा थीम पार्क निर्माण केलेला आहे आणि नक्कीच या वस्तीतल्या लोकांना एक प्रकारचा उपकार म्हणणं बरोबर नाही, कारण नगरसेवकाचं कार्य आणि कर्तव्यच आहे की चांगलं काम करणं, पण सगळेच करत नाहीत. पण तुम्ही विशेषतः मी प्रियंकाताई माने यांना धन्यवाद देईल, तुम्ही हा दृष्टिकोन समोर ठेवून दीनदयालजींच्या नावाने अतिशय चांगला हा थीम पार्क तयार केला, याचं रक्षण नागरिक नक्कीच चांगल्या प्रकारे करतील आणि शुद्ध हवा, हे उत्तम वातावरण, इथलं इन्व्हायरमेंट, या सगळ्यांना उत्तम आरोग्य निश्चितपणे परमेश्वराच्या आशीर्वादाने मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा महापौर, आपले नगरसेवक, उपमहापौर, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन,
आणि विशेषतः महानगरपालिकेचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे कमिशनर यांना मनापासून धन्यवाद देऊन एक चांगले कार्य केले याबद्दल सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन. नमस्कार, धन्यवाद.